कुडाळमध्ये मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या नावानं नाट्यगृह बांधलं जातं आहे। तब्बल 6 वर्ष झाली तो, पण हे नाट्यगृह अजून काही उभं होत नाही आहे। एकूणच या नाट्यगृहाच्या कामकाजाची आणि आमदार वैभव नाईक यांनी एकूणच या नाट्यगृहाच्या आधारावरती देत असलेल्या शब्दांची पोलखोल आज कोकणशाही करत आहे। एकूणच नेमकं हे प्रकरण काय हे आपण जाणून घेणार आहोत आणि अर्थात यासाठी आपल्या सोबतीनं आहेत नगरसेवक विलास कुडाळकर। कुडाळकर सर, खरं तर मी सर्वप्रथम स्वागत करतो। एकूणच या नाट्यगृह या ठिकाणी जे होतं आहे, या नाट्यगृहाचा प्रवास नेमका कुठून सुरू झाला होता, हे नाट्यगृह नेमकं कसं मंजूर झालं होतं, एकूण त्या प्रवासाबाबत सुरुवातीला काय सांगाल? नमस्कार, मी विलास कुडाळकर, भाजपा गटनेता व नगरसेवक। या नाट्यगृहाचा इतिहास पाहिला तर तो आत्ताचा नाही आहे, तर तो जुना इतिहास आहे। ज्यावेळी राणेसाहेब म्हणजे आता खासदार नारायण राणेसाहेब ज्यावेळी कॅबिनेट मंत्री होते, त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कॅबिनेटची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये कोकण विकास कार्यक्रम 2009 अंतर्गत एक शासन आदेश काढण्यात आला होता त्या सभेच्या अनुषंगाने। आणि त्या सभेमध्ये आणि त्या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्य या विभागाकडून ओरोस येथे रंगकर्मी मच्छिंद्र कांबळी नाट्यगृह विकसित करणे यासाठी निधी मंजूर झाला होता। आणि हा निधी अशासाठी मंजूर झाला होता की आपले बापूजी म्हणजेच रंगकर्मी मच्छिंद्र कांबळी यांनी आपली मालवणी भाषा 7 समुद्रापलीकडे घेऊन गेले आणि त्यांची एक स्मरण व्हावं आणि ते कायम राहावं म्हणून हे नाट्यगृह या ठिकाणी ओरोस येथे सुरुवातीला मंजूर झालं होतं। आणि त्यानंतर हे नाट्यगृह त्या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर सिंधुदुर्गचे आपले तत्कालीन जिल्हाधिकारी उदय चौधरी साहेब यांच्यानी सिंधुदुर्ग नगरी मुख्यालय ठिकाणी नाट्यगृहाची आवश्यकता नसून कुडाळ येथे हे नाट्यगृह उभारणे सर्व दृष्टीने सोयीचे व फायदेशीर आहे असे त्यांनी त्यावेळी पत्र लिहिले होते। आणि हे पत्र साधारण 2 जानेवारी 2017 रोजी लिहिलं होतं। आणि त्या पत्राच्या अनुषंगाने त्यावेळीच्या अव्वर सचिव गीता कुलकर्णी यांनी या पत्राचा संदर्भ घेऊन कुडाळमध्ये अशी जागा उपलब्ध होईल का शासकीय असं पत्र लिहिलं होतं। त्यानंतर 17मध्ये जिल्हाधिकारी यांनी कुडाळ नगरपंचायतीला तसं पत्र लिहिलं आणि त्यावेळीसुद्धा राणेसाहेबांच्याच विचारांची नगरपंचायत होती। तत्कालीन नगराध्यक्ष ओंकार तेली हे होते आणि त्यांनी त्या सभेमध्ये ठराव केला आणि त्यामध्ये नगरपंचायतीचासुद्धा हिस्सा असेल असे सांगितले। आणि त्यानंतर हे जे काय काम आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेलं। तशा प्रकारची निधी जी आहे ती कुडाळ नगरपंचायतीला आली। नगरपंचायतीने सार्वजनिक बांधकाम विभागाला जसे पैसे लागतील तसे नगरपंचायतीकडून वितरित होतात, अजूनही होतात। त्याच्यामध्ये आपल्या नगरपंचायत विभागाकडूनसुद्धा या नाट्यगृहासाठी पैसे येतात। पण यामध्ये कुठेही आमदार वैभव नाईक यांनी हे काम केलं असं कुठेही दिसून येत नाही आहे। म्हणजे हे नाट्यगृह त्यांनी मंजूर करून आणलं असं सांगितलं जातं, पण मुळात राणेसाहेबांनीच हे नाट्यगृह त्यावेळी आणलं होतं। फक्त ओरोसमध्ये नाट्यरसिकांना ते त्या ज्या प्रमाणात नाट्यरसिक पाहिजेत त्या प्रमाणात नाट्यरसिक मिळू शकत नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी इथे मान्यता मागितली होती आणि ते 700 शीटचं हे नाट्यगृह आहे। बरं, खरं तर ना प्रश्न महत्त्वाचा असा आहे की आमदार वैभव नाईक सांगतायत की हे नाट्यगृह त्यांनी आणलं आहे। निवडणूक सुरू आहे, निवडणुकीत सांगतात की कुडाळमध्ये कुठंतरी नाट्यकला जिवंत राहावी यासाठी आमदार वैभव नाईक प्रयत्न करतात। काय सत्यता आहे त्यामध्ये? जर त्यांनी हे नाट्यगृह आणलं आहे असं ते म्हणतात तर त्यांनी या नाट्यगृहात काय बदल केले, जे मंजूर झालं त्याच्यानंतर काय बदल केले किंवा त्याच्यासाठी निधी काय आणला हे त्यांनी सांगावं। कारण या नाट्यगृहासाठी जो निधी आला तो महाराष्ट्र शासनाचा त्यावेळी आला, नगरपंचायत विभाग देतं आहे, यांनी आपलं स्वतःचं म्हणून काय केलं नाही। दुसरी गोष्ट, या नाट्यगृहामध्ये जे रंगमंच आहे तो रंगमंच जो आहे ना तो
जी रंगमंचासाठी आवश्यकता लांबी रुंदी पाहिजे ती तशी नाही आहे. आणि याच्याबद्दल आपल्या कुडाळ शहरातीलच काही नाट्यप्रेमी जे आहेत किंवा नाट्यरसिक असतील किंवा नाट्य कलाकार असतील त्यांनी ती नाराजी व्यक्त केली होती. तसेच आपले ज्येष्ठ अभिनेते भरत जाधव यांनीसुद्धा या नाट्यगृहाबद्दल नाराजी व्यक्त केली होती की एवढ्या महत्त्वाच्या व्यक्तीची आणि ज्यांनी आपली भाषा मालवणी भाषा सातासमुद्रापलीकडे घेऊन गेले या व्यक्तीच्या नावाने जे नाट्यगृह बनतं आहे ते कुठे मंगल कार्यालय वाटू नये अशा पद्धतीचं त्यांनीसुद्धा अपेक्षा व्यक्त केली होती. मात्र या ठिकाणी त्या दृष्टीने कोणतेही त्यावेळी आमदार 10 वर्ष आहेत पण आमदारांनी त्यावेळी 10 वर्षात ते तसे काही प्रयत्न केले नाहीत. नाट्यगृह सुधारणासंदर्भात काही प्रयत्न केले नाहीत. जे आहे तसंच ते करतात. फक्त काय की मी हे आणलं हे लोकांना भासवतात. मुळात त्यांनी एक कुठचं आणलं नाही. फक्त त्यांनी या नाट्यगृहाचं नाटक केलेलं आहे. या नाटकात नाट्यगृहाची जी काय परिस्थिती आहे ती तुम्ही कोणी येऊन पाहू शकता की हे नाट्यगृह रसिकांसाठी असो किंवा नाट्य कलाकारांसाठी असो की योग्य आहे की अयोग्य आहे. बरं खरं तर अजून या अनुषंगानं महत्त्वाचा प्रश्न माझा आपल्याला असा आहे, किती वर्ष बांधकाम सुरू आहे नाट्यगृहाचं? बरं इतकी वर्ष हे बांधकाम सुरू आहे तर आमदार वैभव नाईकांच्या प्रयत्नातनं हे बांधकाम या वर्षभरात म्हणजे मागील 6-7 वर्ष ते सुरू आहे, इतक्या वर्षात ते पूर्ण का झालं नाही हा सुद्धा प्रश्न आहे. काय वाटतं? आता या नाट्यगृहासाठी साधारण 13 ते 14 कोटीची आवश्यकता आहे. आणि या नाट्यगृहासाठी नगरपंचायत स्वतःचा हिस्सा देते. नगरपंचायतीच्या योजना आहेत आणि शासनाचे पैसे आहेत. असं मिळून हे सध्या नाट्यगृह होत आहे. आणि हे होत असताना याच्यामध्ये ज्या पद्धतीत निधी पाहिजे त्याच्यामध्ये काही सुधारणा केल्या पाहिजे. त्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी कुठचेही प्रयत्न केले नाहीत. फक्त मला वाटतं एक वेळा फक्त ते जे कोण डिझायनर आहेत नाट्यगृहाचे त्यांना पाहून फक्त एकदा आले होते इथे आणि फक्त एक चांगल्यापैकी नाटक केलं. ह्याचं दाखवून मी मॅप आणला, मी नकाशा केला आणि मी हे सगळं आता करून घेतो आहे असं दाखवलं. मुळात तो शासनाचा त्यावेळीच बनलेला होता. आणि नगरपंचायतीच्या ज्यावेळी ताब्यात आलं, ताब्यात म्हणण्यापेक्षा नगरपंचायत ही आता त्याची नंतर बांधून झाल्यावर मालकी नगरपंचायतीला येणार आहे. मग तोपर्यंत नगरपंचायतच पैसे वितरण करते. साधारण 17-18 नंतर या बांधकाम याचं सुरू झालं 19 नंतर, म्हणजे 5-6 वर्ष झाली असतील. 5-6 वर्षामध्ये त्यांनी बाकी काहीच बघितलं नाही. म्हणजे आता ती क्षमता वाढवली पाहिजे किंवा रंगमंचाची लांबी रुंदी वाढवली पाहिजे. जे अपेक्षा बोलल्याप्रमाणे मंगल कार्यालय झालं आहे की हां, ते आता ते सध्या मंगल कार्यालयच आहे. ते रसिकांसाठी जे आवश्यक आहे ते झालं नाही. आणि गेल्या 10 वर्षात त्यांनी त्याकडे दुर्लक्षच केलेलं आहे. फक्त गेल्या निवडणुकीतसुद्धा त्यांनी सांगितलं की मीच नाट्यगृह आणलं आणि ह्या इलेक्शनलासुद्धा नाट्यगृह, पण नाट्यगृहात काय सुधारणा केली हे काय ते अजून सांगत नाही आहेत. आमदार वैभवजी नाईक साहेब, मागे नाट्यगृहाचं काम सुरू आहे, 6 वर्ष झालीत, कधी पूर्ण होणार माहिती नाही. तुम्ही आणलाय म्हणून सांगताय, आणलात पण त्याची एकूणच जी डिझाईन आहे, भरत जाधव जे ज्येष्ठ नाट्यकर्मी आहेत त्यांनी देखील ताशेरे ओढलेत. परंतु यामध्ये कुठली सुधारणा करण्यासाठी आपण पुढाकार घेतला नाही. आजच्या घडीला देखील हे नाट्यगृहाचं काम सुरू आहे. पुढील 5 वर्षानंतर पुन्हा निवडणुका येतील, पुन्हा हाच प्रश्न उपस्थित करण्याची वेळ कोकणशाहीवर येऊ नये एवढी अपेक्षा मात्र येथील जनता जनार्दनाच्या आणि नाट्यप्रेमींच्या सहकार्यानं आणि अर्थात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कोकणशाही आपल्याकडे व्यक्त करते. साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.